नमस्कार. रयत शिक्षण संस्था सातारा, रयत ऑनलाईन स्कूल एज्युकेशन, रोज 2021-22, सद्गुरु गाडगे महाराज कॉलेज कराड, विषय समाजशास्त्र, इयत्ता 11वी, मार्गदर्शक प्राचार्य डॉक्टर मोहन राजमाने, विषय शिक्षिका प्राध्यापक कल्पना खोडके. आज आपण संस्कृतीची वैशिष्ट्ये पाहणार आहोत. याच्या अगोदर आपण संस्कृतीचे प्रकार, व्याख्या आणि घटक पाहिलेले आहेत. त्यानंतर जो भाग आहे तो आपला संस्कृती आणि संस्कृतीची वैशिष्ट्य. संस्कृतीची एकंदरीत वैशिष्ट्य 10 आहेत. संस्कृती ही शिकावी लागते. 2, संस्कृती ही अमूर्त आहे. संस्कृती ही सामूहिक असते. संस्कृती ही मानवनिर्मित आहे. संस्कृती ही आदर्शात्मक असते. संस्कृती ही हस्तांतरित केली जाते. संस्कृतीमध्ये सतत परिवर्तन होत असते. 8, समाज परतव्य संस्कृती बदलते. 9, संस्कृती ही एकात्म असते. 10, भाषा ही संस्कृतीचे प्रमुख वाहक आहे. 1 नंबर संस्कृतीची वैशिष्ट्य, त्यामधला 1, संस्कृती शिकावी लागते. संस्कृती ही जैविक वारसातून मिळत नाही, तर प्रत्येक व्यक्तीला संस्कृती ही शिकावी लागते. सामाजिकरणाच्या प्रक्रियेद्वारे प्रत्येक सदस्य शिकत असतो. प्रत्येक हावभाव यातून संस्कृती शिकली जाते. संस्कृती आपल्याला अनुवंशिकतेतून घडत असते व समाजात वावरत असताना आलेल्या अनुभवातून शिकली जाते. संस्कृती ही आपल्याला कोणत्याही जैविक वारसातून आलेली नसते, तर ती आपण सामाजिकरणाच्या प्रक्रियेद्वारे काय करत असतो, तर शिकत असतो. म्हणजेच काय, तर व्यक्ती ह्या दुसऱ्याचं काय करत असतात, तर अनुकरण करत असतात. विशेषतः लहान मुले मोठ्यांचं काय करत असतात, तर अनुकरण करत असतात. मग त्यामध्ये प्रतीके घ्या, हावभाव घ्या, यातून संस्कृती शिकली जाते. आणि त्यातूनच काय होत असतं, तर संस्कृती ही अनुवंशिकतेने घडत असते व समाजात वावरत असताना आलेल्या अनुभवातून शिकली जाते. अनुवंशिकतेने घडत असते. पारंपरिकरित्या अनुवंशिकता काय होत असते, तर पिढ्यानपिढ्या ती पुढे जात असते. त्यातूनही काय होत असते, तर संस्कृती घडत असते. आणि आपल्याला समाजामध्ये आलेल्या अनुभवातून अनेक वेळेला संस्कृती आपल्याला शिकायला मिळत असते. त्यानंतर 2, संस्कृती ही अमूर्त असते. संस्कृती ही समाजातील व्यक्तीच्या विचारातून किंवा त्याच्या सवयीतून दिसते. काही प्रमाणात ती त्यांच्या आचरणातून ही दिसून येते. व्यक्तीच्या वर्तनातून संस्कृती अनुभवली जाते. वर्तन पद्धतीमध्ये काही विशिष्ट रचना दिसून येतात किंवा दिसतात. संस्कृती ही समाजातील व्यक्तीच्या विचारातून, म्हणजेच व्यक्ती काय करत असते, तर एकमेकाच्या विचारातून, बोलण्यातून एकमेकाला काय करत असते, तर संस्कृती देत असते, म्हणजे ज्ञान देत असते. त्याच्या सवयीतून ती दिसते, म्हणजे संस्कृती ही आपल्याला त्या व्यक्तीच्या सवयीतून काय होत असते, तर आपल्याला दिसत असते. काही प्रमाणात ती त्यांच्या आचरणातूनही दिसते. काही प्रमाणात बोलणं, चालणं, वागणं यातूनही काय होत असते, तर ती संस्कृती आपल्याला दिसून येते. व्यक्तीच्या वर्तनातून संस्कृती अनुभवली जाते. प्रत्येक वेळेला व्यक्तीचं वर्तन कसं आहे, योग्य अयोग्य, त्यातूनही बऱ्याच वेळेला आपल्याला संस्कृती अनुभवता येते. उदाहरणार्थ एखाद्या चांगल्या संस्कारातील व्यक्ती जर आपल्या समोर आली किंवा आपल्या बरोबर असली, तर त्याच्या वर्तनातूनच आपल्याला कळत असतं की ही व्यक्ती चांगल्या संस्कारातली आहे, चांगले संस्कार हिच्यावर झालेले आहेत, प्रामाणिक आहे, हे आपल्याला लगेच काय होत असतं, तर कळत असतं. वर्तन पद्धतीमध्ये काही विशिष्ट रचना दिसतात. त्याच्या वर्तन पद्धतीमध्ये काय, तर काही विशिष्ट रचना दिसतात. 3, या ठिकाणी संस्कृती ही सामूहिक असते. संस्कृती मानवनिर्मित आहे. संस्कृती समाजाचा वारसा असल्यामुळे त्यावर सर्वांची मालकी असते. आता उदाहरणार्थ अजंता येथील लेणी किंवा आग्रा येथील ताजमहाल या वास्तू सामूहिक मालकीच्या आहेत. संस्कृती ही मानवानं जरी निर्माण केलेली असली, तरी त्याच्यावर अधिकार मात्र सर्व व्यक्तीचे चालत असतात. कोणाही एका व्यक्तीनं ही केलेली नसते, तर मानवानं निर्माण केलेली आहे. हे जितकं मान्य आहे तितकंच काय, तर ती कोणाही एका व्यक्तीची संस्कृती नसते. कारण
समाजाचा वारसा असल्यामुळे या ठिकाणी त्याच्यावर सर्वांची मालकी असते. उदाहरणार्थ जर आपण पाहिलं तर पेन हा आपला असतो, गाडी आपली आहे, पण एखाद्या गावातले गावरान आहे ते मात्र आपलं नसतं, त्याच्यावर सगळ्यांची मालकी चालत असतं. तसंच या ठिकाणी आहे, संस्कृती या ठिकाणी सगळ्यांची आहे. संस्कृती मानवाने निर्माण केलेली आहे, पण त्याच्यावर समाजाचा सर्वांचा वारसा हक्क आहे. म्हणून उदाहरण दिलेलं आहे ते म्हणजे अजिंठा येथील लेणी किंवा आग्रा येथील ताजमहल या वास्तू सामूहिक मालकीच्या आहेत. कारण तर ह्या मालकीच्या सगळ्यांच्या मालकीच्या ह्या वास्तू काय आहेत तर असलेल्या आपल्याला दिसून येतात. त्यानंतर संस्कृती ही मानव निर्मित असते. संस्कृती मानव निर्मित असली तरी कोणाही एका व्यक्तीच्या मालकीची नसते, कुणीही एकानं केलेली नसते. व्यक्तीच्या स्वभोवतालती काही गोष्टी निसर्ग निर्मित तर काही मानव निर्मित असतात. उदाहरणार्थ अजिंठा वेरूळ लेणीतील शिल्प मानवाने डोंगर पकडून किंवा कोरून निर्माण केलेले आहे. संस्कृती कोणी मानवाने निर्माण केली ती कोणाही एकाच्या व्यक्तीची नाही. कारण काय तर कोणत्याही एका व्यक्तीची त्याच्यावर सत्ता चालत नाही किंवा हक्क चालत नाही. कारण व्यक्तीच्या स्वभोवताली काही निसर्ग निर्मित घटना घडत असतात, त्यातून मानव निर्मिती या ठिकाणी संस्कृती निर्माण होत असते. आता आपण पाहिलं तर अजिंठा वेरूळ लेणीतील शिल्प मानवाने डोंगरून पकडून किंवा कोरून निर्माण केलेलं आहे. ही लेणी या ठिकाणी डोंगर पकडून काय केलेलं आहे तर किंवा कोरून काय केलेलं आहे तर निर्माण केलेलं आहे. हे आपण उदाहरण पाहतो. त्यानंतर संस्कृती ही आदर्शात्मक असते. प्रत्येक संस्कृतीमध्ये या ठिकाणी विचार नियमने असतात. हे विचार आणि नियमने नेहमीच आदर्श स्वरूपाची असतात. समाजातील आदर्श वर्तन पद्धती नियम तसेच बौद्धिक कलात्मक आणि विविध सामाजिक आदर्शाशी एकत्रित बांधणी संस्कृती करत असते. यामध्ये एकत्रित बांधणी म्हणजेच काय तर प्रत्येक आदर्श बौद्धिक असू द्या कलात्मक असू द्या असे विविध वेगवेगळ्या वर्तन पद्धती यातून जो आपल्याला आदर्श घडतो तो सामाजिक आदर्श काय केला जातो तर एकत्रित त्याची बांधणी केली जाते. जशी एक व्यक्ती सगळं कुटुंब एकत्र काय करत असते तर बांधून ठेवत असते. म्हणजेच काय कुटुंबातल्या सर्व लोकांच्या या ठिकाणी काही गुण अवगुण अनेक असले तर ती व्यक्ती काय करत असते प्रमुख व्यक्ती एकत्र काय करत असते बांधून ठेवत असते. तसंच या संस्कृतीमध्ये सुद्धा समाजातील काय झालेले तर काही आदर्श वर्तन पद्धती काही नियम तसेच बौद्धिक कलात्मक आणि विविध सामाजिक आदर्श जे असतात ते मात्र काय केलेले असतात तर बांधून ठेवलेले असतात. ते म्हणजे संस्कृतीनं ठेवलेले असतात. सहावं जे आहे ते संस्कृती ही हस्तांतरित केली जाते. पालक शिक्षक धर्मगुरू जनसंपर्काची साधने आणि समाजातील इतर सदस्य आदर्श अशा वर्तन पद्धती एका पिढीकडून पुढच्या पिढीकडे हस्तांतरित करीत असतात. अनेकदा आपल्याला समवयस्काकडून पेहरावाच्या पद्धती राजकीय विचार हस्तांतरित होतात. आपण संस्कृती एकदम हातानं दुसऱ्यांना देत नाही तर त्यामध्ये काय तर जे पालक वर्ग आहेत शिक्षक आहेत धर्मगुरू आहेत हे ज्ञान आपल्याला काय करत असतात तर देत असतात. समाजामध्ये कोणत्या प्रकारचे जीवन जगायचं शिक्षक शाळेमध्ये काय करत असतात तर आपल्याला शिक्षण देत असतात. धर्मगुरू ही देत असतात म्हणजेच काय तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचं ज्ञान आणि शिक्षण मिळतं. हे काय तर जनसंपर्क साधन आहे. जनसंपर्क साधनाद्वारे आपले समाजातील इतर सदस्य आदर्श अशा वर्तन पद्धती काय करत असतात तर एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित करीत असतात. उदाहरण जर सांगायचं म्हटलं तर अनेकदा आपल्या समवयस्काकडून पेहरावाच्या पद्धती किंवा राजकीय विचार हस्तांतरित आपण करत असतो. जर आपल्यापेक्षा मोठे जर राजकारणामध्ये असतील तर त्याचे राजकीय विचार आपण पुढे काय करत असतो तर पुढच्या पिढीला हस्तांतरित आपोआपच होत असतात. उदाहरणार्थ जर सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी आपण गाणी नकला त्याचबरोबर गोष्टी गप्पा काय करत असतो तर कोडी घालणं हे आदिवासींच्या मध्ये या ठिकाणी जास्तीत जास्त काय करत असतात तर यांच्यामध्ये युवागृहामध्ये जास्तीत जास्त मनोरंजनाचे कार्यक्रम चालत असतात. अर्थात हे मनोरंजनाचे कार्यक्रम गाणी म्हणणं नकला किंवा कोडी घालणं हे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीला काय होत असतं तर हस्तांतरित होत असतं किंवा दुसऱ्या पिढीकडे ते जात असतं. म्हणजेच त्या ठिकाणी चाललेले हे दुसरी पिढी काय करत असते तर
अनुकरण करत असते आणि तेच पुढे काय करत असते तर चालवत असते. सात, संस्कृतीमध्ये सतत परिवर्तन होत असते कारण समाज कधीही स्थिर नाही. समाजाच्या ज्या मूलभूत गरजा आहेत ह्या भागवण्यासाठी या ठिकाणी समाज काय करत असतो तर बदलत असतो. संस्कृतीमध्ये सतत बदल घडत असतात. बदलत्या काळानुसार काही श्रद्धा परंपरा रूढी मागे टाकल्या जातात व नवीन पद्धती शिकवल्या जातात. उदाहरणार्थ व्हॉट्सअप वरून संदेश द्यायला लागल्यापासून इंग्रजी भाषेमध्ये खूप बदल होताना दिसतात. आपण संस्कृतीमध्ये काय बदल झालेला आहे तर प्राचीन काळामध्ये बदलत्या काळानुसार म्हणजे बदललेल्या काळानुसार श्रद्धा परंपरा रूढी हे आपण काय केलेले तर मागे टाकलेले आहेत. कारण प्राचीन काळामध्ये जास्तीत जास्त श्रद्धा परंपरा रूढी परंपरागत रीतिरिवाज हे पाठीमागच्या प्राचीन काळामध्ये चालत होतं पण हळूहळू ते काय झाले तर या पाठीमागे टाकलेले आहेत आणि नवीन पद्धती आपण काय केलेल्या आहेत तर अंमलात आणलेल्या आहेत किंवा शिकलेल्या आहेत. त्या नवीन पद्धती म्हणजे काय तर व्हॉट्सअपवरून संदेश द्यायला लागल्यापासून इंग्रजी भाषेत खूप बदल होताना दिसतो. कारण आज आपल्याला अनेक प्रकारचे काय झालेले आहे तर प्रसार माध्यमाचा काय झालेला आहे तर उपयोग झालेला आहे. आठ, समाज परतव्य संस्कृती बदलते. प्रत्येक समाजाची स्वतःची अशी संस्कृती असते. त्यातील मूल्ये परंपरा रूढी धर्म श्रद्धा पद्धती एका संस्कृतीसाठी समान असल्या तरी इतर संस्कृतीपेक्षा वेगळे असतात. उदाहरणार्थ खानपान शिष्टाचार स्वागत पद्धती पोशाखाच्या पद्धती इत्यादी. या ठिकाणी समाजाची संस्कृती ही मूल्ये परंपरा रूढी धर्म श्रद्धा पद्धती इत्यादीवर अवलंबून असते. एका संस्कृतीसाठी समान असल्या तरी इतर संस्कृतीपेक्षा त्या काय तर वेगळे असतात. याचं कारण काय तर प्रत्येकाचं खानपान शिष्टाचार स्वागत पद्धती पोशाखाच्या पद्धती ह्या एकसारख्याच असतील असं नाही तर प्रत्येकाच्या स्वागत पद्धती वेगवेगळ्या असतात पोशाखाच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. आपण म्हटलं जातं की जसा देश तसा वेश करावा. कारण काय तर ज्या ज्या ठिकाणी जाल आपण जरा आपला भाग सोडून दुसऱ्या भागामध्ये गेलं तर त्यामधले थोडेसे शिष्टाचार किंवा स्वागताच्या पद्धती आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं काय होत असतात तर दिसून येत असतात. किंवा सण उत्सव हे सुद्धा काय होत असतात तर आपल्या जाती धर्मानुसार वेगवेगळ्या पद्धतीनं असलेले काय होत असतात तर दिसून येत असतात. जत्रा यात्रा हे उत्सव जे आहेत ते आपल्याला प्रत्येकाच्या जातीनुसार धर्मानुसार या ठिकाणी आपल्याला काय होत असतात तर दिसून येत असतात. नऊ, संस्कृती ही एकात्म असते. संस्कृती ही एकात्म असते. संस्कृतीचे विविध घटक हे परस्पर पूरक परस्पर संबंधित व एकात्म स्वरूपाचे असतात. उदाहरणार्थ एखाद्या समाजातील मूल्य व्यवस्था ही त्या समाजातील नैतिकता धर्म रूढी परंपरा श्रद्धा इत्यादी सामाजिक पैलूशी जोडलेल्या असतात. संस्कृतीमध्ये आपल्याला विविध घटक दिसतात त्याबरोबर परस्पर प्रत्येक घटक हा एकमेकावर अवलंबून असतो आणि एकमेकाशी संबंधित असतो. कारण आपण एका गावामध्ये जर पाहिलं तर प्रत्येक मानव हा एकमेकावर अवलंबून असतो. त्यांचे सण उत्सव एकमेकावर अवलंबून असतात आणि त्यामुळं आपल्याला या ठिकाणी एकमेकावर अवलंबून असणाऱ्या लोकांच्या मध्ये परस्पर संबंध असल्याची दिसून येतात आणि त्यातून जी या ठिकाणी एकात्म स्वरूप काय होत असतं तर निर्माण होत असतं. म्हणजेच एकात्मतेची काय होत असते तर या ठिकाणी भावना निर्माण होत असते. समाजातील मूल्ये व्यवस्थित ही त्या समाजातील नैतिकता आहे. धर्म रूढी परंपरा श्रद्धा इत्यादी सामाजिक पैलूशी त्या जोडल्या जातात. आता प्रत्येक धर्माचे जातीचे धर्म रूढी परंपरा श्रद्धा इत्यादी समाजाशी पैलूशी जोडले जातात. कारण प्रत्येक या ठिकाणी समाज हा धर्म रूढी परंपरा श्रद्धा इत्यादीशी काय केला जातो तर जोडला जातो. आणि त्यानंतर दहा, भाषा ही संस्कृतीचे प्रमुख वाहक आहे. आपण केवळ वर्तमानातच नाही तर भूतकाळ भविष्यकाळातही वास्तव्य करत असतो. भूतकाळात शिकलेल्या गोष्टी पुढे आणण्यासाठी भाषा मदत करते. प्रत्येक संस्कृतीची विशिष्ट अशी भाषा असते. इतरही अनेक मार्गाने संस्कृतीचे हस्तांतर होत असते. आपण वर्तमान भूतकाळ आणि भविष्यकाळ असे तीन काळ पाहिलेले आहेत. वर्तमान काळ म्हणजे चालू भूतकाळात पाठीमागून घडून गेलेल्या गोष्टी आणि भविष्यकाळात काय करणार आहोत याला भविष्यकाळ असं म्हटलं जातं. या सगळ्याचा वास्तव आपण
करत असतो, पण भूतकाळात शिकलेल्या गोष्टी पुढे आणण्यासाठी भाषा मदत करते. आपण भाषा हे एकमेकाला जोडणार, दोन व्यक्तीला जोडणार काय तर एक प्रकारचं साधन आहे किंवा माध्यम आहे. त्यामध्ये काय करत असतो तर या ठिकाणी भूतकाळात घडलेल्या गोष्टी पुढे आणण्यासाठी भाषा मदत करते, कारण प्रत्येक संस्कृतीची विशिष्ट अशी भाषा असते आणि ती भाषाच एकमेकांना काय करत असते तर जोडून ठेवत असते. आणि इतरही अनेक मार्गांना संस्कृतीचं काय होत असतं तर हस्तांतर होत असतं. अशा प्रकारे आज आपण या ठिकाणी संस्कृतीची 10 वैशिष्ट्ये पाहिलेली आहेत. यानंतरचा पुढचा भाग आहे तो आपण पुढील तासाला पाहू. धन्यवाद.